नमस्कार, माळीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे बोंबिल भात। त्यासाठी घेतले सुके बोंबिल। सुके बोंबिल कापून गरम पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या। आता त्यात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाका, पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा लाल मसाला आणि चवीनुसार मीठ सर्व एकत्र करा आणि मॅरिनेटसाठी साईडला ठेवा। एका कढईत तेल टाका। आता त्यात मॅरिनेट केलेले बोंबील टाका। बोंबील तेलात फ्राय करून घ्या। आता त्याच तेलात कांदा टाका। अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाका। एक बारीक चिरलेला टोमॅटो, दोन चमचे लाल मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, धुतलेले तांदूळ, दोन कप गरम पाणी टाका। आणि चवीनुसार मीठ टाका। झाकण लावून 6 ते 7 मिनिटं शिजवा। आता फ्राय केलेले बोंबील टाका। परत झाकण लावून 5 मिनिटं शिजवा। तयार झालं बोंबिल राईस। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।